तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये फेरफटका मारत असताना आम्ही एका लोणी स्पॉन्ज डोशाच्या स्टॉलवर आलो आणि तिथे आम्ही डोसा खाल्ला. तो डोसा इतका मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार होता. तर आम्ही तिकडच्या ओनरना त्यांची रेसिपी विचारली आणि लकीली त्यांनी ती रेसिपी आपल्याबरोबर शेअर केलेली आहे आणि तीच रेसिपी मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी विनायक गायकवाड आणि तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण एकदम मऊ, लुसलुशीत, जाळीदार लोणी स्पॉन्ज डोसा कसा करायचा ते आपण बघणार आहोत. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ते जे ओनर होते स्टॉलचे, त्यांनी आपल्याबरोबर ही रेसिपी शेअर केलेली आहे आणि ती रेसिपी आज आपण इथं ट्राय करणार आहोत. आणि ही रेसिपी कशी करायची आणि त्यासाठी कोणते कोणते साहित्य लागतात ते बघूया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर लोणी स्पॉन्ज डोस्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल. एवढे फक्त 4 साहित्य आपल्याला लागणार आहेत. त्याच्यासाठी आपण इथे मी 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. हे तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. मी इथे जे आपण रेशनचे तांदूळ आहेत ते वापरलेले आहेत. कुठलाही तांदूळ तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर 1 कप तांदूळ असेल तर 1/4 कप आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. त्याच्यानंतर 1/4 कप आपल्याला पोहे घ्यायचे आहेत आणि 1/4 कप आपल्याला मैदा घ्यायचा आहे. हे फक्त 4 इन्ग्रेडियंट्स आहेत आणि ह्याच्यामध्ये हा जो मैदा आहे हा आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट असणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे तांदूळ आहेत आणि उडदाची डाळ आहे 2 ते 3 वेळा स्वच्छ आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे आणि ओव्हरनाईट साधारण 8 तास आपल्याला ती भिजवत ठेवायची आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता साधारण 8 तास झालेले आहेत आणि 8 तासानंतर आपण जे तांदूळ, उडदाची डाळ जी आपण भिजवत घातली होती पूर्ण निथळून घ्यायचे. अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. ह्या मिक्सरच्या जारमध्ये मी ट्रान्सफर केलेली आहे आणि जे 1/4 कप पोहे होते साधारण 2 ते 3 मिनटं आपण ते धुवून भिजवत ठेवायचे आणि मग आपण ह्याच्यामध्ये घालायचे. तुम्ही बघू शकता पोहे फक्त धुवून घेतलेले आहेत. जसं आपण कांद्या पोह्यांसाठी भिजवतो तसे पोहे मी भिजवत घेतलेले आहेत आणि आता ते आपण ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे जे तिन्ही जे जिन्नस आहेत ह्याचा आपण एक आता मिक्सचर करून घेणार आहोत, वाटून घेणार आहोत. तर हे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम घट्ट वाटलेलं आहे आणि थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि एकदम बारीक आपण हे वाटून घेतलेलं आहे. तर हे बॅटर इथे रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जो 1/4 कप मैदा घेतला होता थोडा मैदा आपण घालणार आहोत. साधारण 1 ते 2 चमचे मैदा घातलेला आहे आणि सोडा घातलेला आहे. खायचा सोडा घालायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स झाल्यावर परत मिक्सरला आपण हे वाटून घेणार आहोत. म्हणजे जो मैदा, सोडा आणि मीठ घातलेला आहे ते व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे. म्हणून हे बॅटर परत एकदा मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि परत फेटून घ्यायचं आहे. तर मैदा, मीठ आणि खायचा सोडा घालून परत मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी चेक करू शकता, अजून फाईन झालेली आहे. आणि आता हे पीठ डोसे घालण्यासाठी, लोणी स्पॉन्ज डोशासाठी रेडी झालेलं आहे. लोणी स्पॉन्ज डोसा करायला घेऊया. नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. थोडंसं आपण ह्याला ग्रीस करून घेऊया तेलाने. गॅस मीडियम ठेवायचा आहे पण मेक शुअर की आपला जो तवा आहे तो व्यवस्थित तापला गेला पाहिजे. आता आपण काय करणार आहोत, पळीच्या मदतीनं हा डोसा जो आहे लोणी स्पॉन्ज डोसा तो आपण सोडून घेणार आहोत. गॅस थोडा वाढवायचा आहे. छान जाळी आलेली आहे. आता आपण तो पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता व्यवस्थित जाळी तुम्हाला इथे दिसत आहे. सो पीठ छान तयार झालं तर ही जाळी व्यवस्थित येते.
तर बघितलं मित्रांनो, लोणी स्पॉन्ज डोसा ही परफेक्ट रेसिपी मी तुमच्या बरोबर शेअर केलेली आहे आणि आपले डोसे पण रेडी झालेले आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या किचन मध्ये ही रेसिपी करून बघा आणि ती कशी होतीये कमेंट मध्ये कळवायला विसरू नका. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. अधिक अपडेटसाठी तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करू शकता. त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर चला मंडळी, आता तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशा एका इंटरेस्टिंग एपिसोड मध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.